कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कोकण रेल्वेचं विलीनीकरण होणार का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता खासदार नारायण राणेंनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहुयात याबाबत नेमकं काय म्हणालेत नारायण राणे. कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करावी म्हणून एक प्रस्ताव कामाच्या दीक्षा समितीच्या बैठकीमध्ये आलेला होता. या संदर्भातलं जे फॉलोअपच्या दृष्टीनं नेमकी काय प्रोसिजर होऊ शकते यासंदर्भात काय सांगू शकतो? प्रोसिजर सोपी आहे. मुळात म्हणजे त्याचं कारण असं आहे, कोकण रेल्वे टोटल लॉस आहे. कामगारांचे पगार द्यायला पैसे नाहीत आणि विकास कामांना तर नाहीच नाही. आणि त्यामुळे एक विचार पुढे आला आहे का मर्ज करू नये. त्यामुळे मध्य रेल्वेची ज्या योजना येतील ते सगळे कोकण रेल्वे किंवा कोकण भागामध्ये त्याची अंमलबजावणी होईल. त्यामुळे जलद गतीने रेल्वेचा विस्तार आणि प्रवाशांना सुखसोयी मिळाव्यात म्हणून ही एक पुढे आली की जी कोकण रेल्वे ज्या राज्यातून जाते तिथे तिन्ही मुख्यमंत्र्यांनी आपली परवानगी देणं आवश्यक आहे. एवढंच बाकी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.